युवा पिढीला आवाहन है, युवा पिढीला आवाहन है, हात तुझाही देना, राज्यपाल निर्मित अशी ही सदा सज्ज ही NSS सेवा। नमस्कार, मी रोहित कांबळे, सावित्रीबाई कला महाविद्यालय पिंपळगाव पिसाचा राष्ट्रीय सेवा योजनेचा एक स्वयंसेवक आणि नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स म्हणजेच NDRFचा एक मित्र म्हणून कोरोना जनजागृती चळवळीत लढत कोरोनाशी तिमिरातून तेजाकडे ने दीप देवा जीवना, एक समाज, एक जन, एक राष्ट्र, एक भारत, श्रेष्ठ भारत। कोरोनाला हरवायचंय आणि भारताला जिंकवायचंय। म्हणजेच आपण काय करू शकतो? चला तर मग आपण एक प्रतिज्ञा करूया की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत। सध्या माझ्या देशावर कोरोनाचे संकट आहे। माझ्या देशातल्या पोलिसांचा, डॉक्टरांचा आणि कोरोनाशी लढा देणाऱ्या प्रत्येकाचा मला सार्थ अभिमान आहे। मी स्वच्छता राखीन, सुरक्षित दूरी ठेवून कोरोनामुक्त भारत घडवण्याची अशी भावना माझ्या मनामध्ये यावी असे मी सदैव प्रयत्न करेन। मी घरामध्येच थांबेन। मी माझ्या पालकांना, प्रियजनांना आणि वडीलधाऱ्या माणसांना देशातील प्रत्येक नागरिकाची काळजी करून देशातून कोरोना तडीपार लावण्यास प्रयत्न करेन। मी कोणत्याही अफवेस बळी पडणार नाही किंवा अफवा पसरवणार नाही। प्रशासनाने दिलेल्या सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन।